दादांचा हा विरोध या सगळ्यांचा होता. दादा आम्हाला निधी देत नाही, दादा आम्हाला निधी देत नाही, दादा आम्हाला निधी देत नाही. पलीकडे गेल्यानंतर भाषण काय होती की आमचं हिंदुत्व हे काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या मांडीवर जाऊन ठेवलं असं सारखं म्हणायचंय. देवेंद्र फडणवीस हळूच तुम्हाला डोळा मारतील आणि तुम्ही लगेच खाली आवाज वर खालीच असलं काय करू नका. आम्ही हे सगळे उद्योग बघून मोकळे झालेलो आहोत. अशा शुभेच्छा. मी तुम्हाला डॉक्टर शुभेच्छा. अहो शंभूराजे, निवडून आलो काय मी गेलो काय, मला ना सुख ना दुःख. माझ्या आईच्या घराण्यात नाही कोण, राजकारणात वडिलांच्या नाही घराण्यात. पडलो काय नाही गेलो काय, तत्वानं जगीन तत्वानं मरेन असला माणूस मी आहे. मला विजयरावांना सांगायचं आहे किंवा माझ्या सत्ताधारी पक्षाला देखील आपल्याला मुद्दामून जाणीवपूर्वक काही गोष्टी सांगायच्या आहेत की मगापासून तुमच्याबद्दल बऱ्याच जणांनी चिंता व्यक्त केली. काय चिंता व्यक्त केली विजयराव? की विजयरावांना चांगलं खातं मिळालं नाही, चांगलं खातं मिळालं नाही, चांगलं खातं मिळालं नाही. फार मोठी तुमच्याबद्दल चिंता व्यक्त केली आणि त्या गोष्टीने तुम्ही फार भारावून जाऊ नका आणि फार दुःखीही होऊ नका. तुमची नोंद इतिहासामध्ये अशी होईल की विजयरावांना चांगली खाती मिळाली नाही तरी देखील विजयरावांनी पक्ष सोडला नाही, ही नोंद खरी तुमच्या हाताने राहील. ज्याना ज्याना म्हणून सगळं काही मिळालं ते इकडून उठले आणि पलीकडे गेले, पण विजयराव मात्र त्याच ठिकाणी राहिले, ही खऱ्या अर्थाने इतिहासामध्ये तुमची नोंद होईल. आणि म्हणून तुम्ही ठरवायचं आहे की आपली नोंद कोणती करून घ्यायची, हे तुम्ही ठरवायचं विजयराव की आपली नोंद कोणती करून घ्यायची ही तुम्ही ठरवायचे. आज लोकशाहीचे सौंदर्य अध्यक्ष महोदय विशेष आहे. या सभागृहामधली तीनच स्थानं किंवा तीन पदं ही अत्यंत महत्वाची आहेत. सर्वोच्च पद म्हणून आपण बसलेला आहात, राज्याच्या सर्वोच्च पदी एकनाथराव शिंदे बसलेले आहेत आणि दुसरं लोकशाहीचं विरोधी पक्ष नेते हे विजयरावांच्याकडे आहे. नियतीचा काय न्याय आहे मला माहीत नाही, नियतीच्या मनामध्ये काय असतं मला माहीत नाही, पण आपण तिघेही एकेकाळचे शिवसेनेचे आहात. आपणही शिवसेनेचे, एकनाथरावही शिवसेनेचे आणि विजयराव पण शिवसेनेचे. मी तर आहेच. मला बोलू द्या, सगळे शांतपणे बोलले. मीच बोलल्यावर माझे मित्र आमचे अतुल भातकर अस्वस्थ का होतात? बोला बोला बोला. आणि म्हणून ही तिन्ही पद अध्यक्ष महोदय, ही तिन्ही पद जी या विधिमंडळातली सगळ्यात महत्वाची पद आहेत, ही पद अध्यक्ष महोदय आज शिवसेनेची म्हणून तिन्ही पद आहेत. हा खूप मोठा चमत्कार आहे, हा खूप मोठा साक्षात्कार आहे, ही खूप मोठं लोकशाहीचं सौंदर्य आहे. असं म्हटलं तर वावग ठरणार नाही. विजयराव तुम्हाला खूप मोठं काम करावं लागेल. कोणी किती काही म्हणू दे, तुम्हाला या ठिकाणी सध्याच्या असलेल्या परिस्थितीच्या विरोधात लढावंच लागणार आहे. काल परवापर्यंत एक वर्षापूर्वी आपलं सरकार होतं, मी त्या सरकारमध्ये नव्हतो, एक सरकारचा आमदार म्हणून होतो, परंतु त्यावेळेला काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि उद्धव साहेबांचं शिवसेनेचं सरकार होतं. त्यावेळेला ही मंडळी तीन पायाचं सरकार, तीन चाकाचं सरकार, तीन पायाचं सरकार म्हणून चेष्टा टिंगळ टवाळी करत होते. आता काय म्हणतात तिघे जण एकत्र गेल्यावर? त्रिशूळ सरकार. बरोबर आहे, जेव्हा देवेंद्र फडणवीस अत्यंत बोलण्यामध्ये चलाक आहेत, माझे मित्र आहेत, आमचं बाकी सगळं सोडा, परंतु बरोबर शब्द कसा फिरवायचा देवेंद्रजी त्याच्यात तुमचा कोणी हात धरू शकणार नाही. आणि विजयराव आपल्याला माहित आहे की हत्तीवर सत्तेचा उन्मादना झालेला मत्त असा हत्ती जो असतो, त्या हत्तीवर बसणारा जो माऊत असतो त्या माऊतच्या हातामध्ये त्रिशूळ असतो. ज्या वेळेला हा सत्य हत्ती बेलगाम होतो त्यावेळेला त्या सत्य हत्तीच्या गंडस्थळावर त्या त्रिशूळानाच आपल्याला अंकुश ठेवावा लागतो. तो विरोधी पक्ष नेता म्हणून तुम्हाला अंकुश ठेवायचा आहे हे विसरू पडू नका. याचा विचार यांच्या हातातला घ्यायचा आहे, यांच्या हातातला. अरे त्यांच्या हातातला घ्यायचा, मी सांगितलंय गपचूप देवेंद्र फडणवीस देतील ते. ते दोघे विदर्भातले असल्यामुळे कधी एकमेकाच्या हातात देतील तुम्हाला पत्ता सुद्धा लागणार नाही, एवढं लक्षात ठेवा तुम्ही. आणि म्हणून तुम्हाला ते विजयराव काम करायचं आहे. मला माहित नाही की तुम्हाला ईडीची नोटीस आली काय, मला माहित नाही तुम्हाला एनआयएची नोटीस आली काय, मला माहित नाही तुम्हाला सीबीआयची नोटीस आली काय, मला माहित नाही तुम्हाला इन्कम टॅक्सची नोटीस आली काय. विजयराव कोणाचीही नोटीस येऊ द्या, कोणाचीही नोटीस येऊ द्या, शेवटी ही लोकशाही वाचवण्याकरता म्हणून प्रसंगी कोणत्याही संकटाला सामोरं जायची तयारी ठेवा, पण ही लोकशाही आपल्याला वाचवायची आहे याचं भान आपण सर्वांनी ठेवणं गरजेचं आहे, याचं भान आपण सर्वांनी ठेवणं गरजेचं आहे. आणि म्हणून विरोधी पक्ष म्हणून
सरकारची जी जी काही चांगली कामं असतील त्यावेळेला उदार अंतकरणाने त्यांचं कौतुक करा, उदार अंतकरणाने त्यांना पाठिंबा द्या. पण ज्या ज्या ठिकाणी काही चुकत असेल त्या त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारचा मुलायदा न राखता या सरकारवर अंकुश ठेवा. ही खऱ्या अर्थाने विरोधी पक्ष नेता म्हणून तुम्हाला ही भूमिका बजवावी लागेल, ही भूमिका तुम्हाला बजवावी लागेल. आणि म्हणून ही भूमिका तुम्ही बजवत असताना मी थोडक्यातच घेतो. विरोधी पक्ष नेते मी अनेक बघितले, 1995 सालापासून अनेक विरोधी पक्ष नेते बघितले, पण एकच विरोधी पक्ष नेता मला भावला, तो म्हणजे आदरणीय मधुकररावजी पिचड. मी त्या काळामध्ये बघितलं विजयराव जो जो विरोधी पक्ष नेता झाला तो स्वतः सगळ्या विषयांवर एवढा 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 बोलत राहिला तर तो स्वतः डेव्हलप झाला, बाकीचं सभागृह बाजूलाच पडत गेलं. पण एकमेव मधुकरराव पिचड होते, मी पलीकडच्या बाजूला होतो, इथं मधुकररावजी पिचड बसायचे. ते कधी माननीय आर आर पाटलांना बोलायला द्यायचे, कधी जयंतराव पाटलांना बोलायला द्यायचे, कधी माधवराव किनळकरना बोलवायला द्यायचे, कधी बबनराव पाचपुतेना बोलायला द्यायचे, कधी त्या ठिकाणी आमचे रायबानजी जाधव त्यांना बोलायला द्यायचे, द्यायचे की नाही प्रत्येक विषयावर. पण त्यानंतरचा प्रत्येक विरोधी पक्ष नेता मी बघितला, प्रत्येक विषयावर आपणच तास तास दीड दीड तास बोलायला तो त्या ठिकाणी स्वतःच वेळ घेतो. सभागृहातली नवीन पिढी तयार कुणी करायची? नवीन पिढी तयार करण्याची सभागृहातली नवीन पिढी तयार कुणी करायची? ती नवीन पिढी तयार करण्याची जबाबदारी सुद्धा विरोधी पक्ष नेता म्हणून विजयराव तुम्हाला घ्यायला हवी. तुमचं नाव मोठं होईल, तुमच्या नावाच्या बातम्या मोठ्या येतील, तुम्ही स्वतः डेव्हलप व्हाल, पण बाकीच्या विरोधी पक्षातले लोक डेव्हलप होण्याकरता म्हणून त्यांना सुद्धा काही विषय तुम्हाला द्यावे लागतील आणि ते तुम्ही द्यावेत अशा प्रकारची मी तुम्हाला विनंती करतो. आपल्या सभा होणार आहेत, आता अडचण पण दूर झाले, माननीय अजितदादा तिकडे गेलेत, माझी त्यांचे संबंध अतिशय चांगलेच आहेत, चांगलेच राहतील. पण त्यांनीच आम्हाला दीक्षा दिलेली आहे, बोलताना मागं पुढे बघू नकोस म्हणून परवा 1 तारखेला त्यांनी माझं अभिनंदन पण केलं. पण दादा मी तुम्हाला पलीकडे गेल्याचं आम्हाला दुःख आहेच तुम्ही गेल्याचं, पण मगाशी राज्याचे मुख्यमंत्री म्हणाले की ज्यांचा विजयराव तुम्हाला विरोध होता त्यांच्या बरोबरच तुम्ही गेलेत. दादांचा विरोध या सगळ्यांचा होता. दादा आम्हाला निधी देत नाही, दादा आम्हाला निधी देत नाही, दादा आम्हाला निधी देत नाही. पलीकडे गेल्यानंतर भाषण काय होती की आमचं हिंदुत्व हे काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या मांडीवर जाऊन ठेवलं असं सारखं म्हणायचंय. दादा तुम्ही तिकडे गेलात ते बरं झालं, आता मांडीवर उठे, यांच्या मान्यावर बसा आणि त्याला विजयराव तुम्हाला मदत करतील. यांच्या मान्यावर बसला बा, नियती कोणाचाही न्याय केल्याशिवाय कोणालाही सोडत नाही. कुठं आहे गुलाबराव हिंदुत्व तुमचं? कुठं आहे अजितदादा निधी देत नव्हते ते? त्याच अजितदादांच्या आता राज्याच्या तिजोऱ्या आहेत. शेवटी नियतीचा न्याय हा कर नियती करत असते आणि म्हणून मी बाकीच्या सगळ्यांना सांगतो की आता पुढे मी बघितलं फक्त देवेंद्र. देवेंद्रजी अभिनंदन करूया विठ्ठलवर साहेबांचं. आपण देव चला चला बोला आपण बोला. अहो शंभूराजे निवडून आलो काय मी गेलो काय, मला ना सुख ना दुःख, माझ्या आईच्या घराण्यात नाही कोण, राजकारणात वडिलांच्या नाही घराण्यात, पडलो काय नाही गेलो काय, तत्वानं जगीन तत्वानं मरेन असला माणूस मी आहे. आणि मग अध्यक्ष महोदय मला एवढंच फक्त सांगायचं आहे, अध्यक्ष महोदय परवानच्या दिवशी आमच्या पालकमंत्र्यांनी डीपीसीची मीटिंग ठेवली 29 तारखेला, मी रत्नागिरीत गेलो होतो. तिथं माजी खासदार बाबासाहेब बापूसाहेब परुळेकर हे पूर्वी इंदिरा गांधींच्या त्या आणीबाणीच्या लाटेमध्ये 2 वेळा आमचे खासदार आहेत, त्यांचं दुर्दैवी निधन झालं म्हणून मी हाक मारला गेलो. अध्यक्ष महोदय तिथं मला एक शिष्टमंडळ भेटलं, ते शिष्टमंडळ मला म्हणालं तुम्ही रत्नागिरीत उभे राहताय. मी म्हटलं असं काय बाबा नाही, मी एवढा काही मोठा माणूस नाही, माझा मतदारसंघ कुठे, मी येऊन उभा राहणार कुठं, पण म्हटलं जाऊ द्या मी उभा राहिलं तर तुम्ही मला मतदान करायला काय रे. ते होते विरोधी पक्षाचे, ते म्हणले मतदान तर आम्ही करूच. म्हटलं का काय कारण काय, सत्ता तुमची आहे, सरकार तुमचं आहे का आहे काय? ते म्हणाले डोक्यातली टोपी 100 रुपयाची असते आणि पायातली चप्पल 5 ते 10 हजार रुपयाची असते. एक काळ नाना आम्ही ज्या पक्षाचं काम करत होतो आम्ही डोक्यातली टोपी म्हणून माना सन्मानानं वावरत होतो, आज 10 हजार आणि 15 हजाराची आमची किंमत सुद्धा आम्हाला सहन होत नाही. ही खऱ्या अर्थानं लोकांची भावना आहे. फोडाफोडी करा, लोकांना इकडे तिकडे घ्या, पण सामान्य माणसाचं मन काय आहे, सामान्य माणसाच्या भावना काय आहेत, सामान्य माणूस काय विचार करतोय याचा विचार करा आणि ही लोकशाही टिकवायची की सावरायची याचा विचार करून विजयराव तुम्ही सुद्धा उठावदार कामगिरी करा. सरकारचं जिथं चांगलं असेल तिथं सावकार सरकारचं कौतुक करा, जिथे कुठं सरकार चुकत असेल तिथं मात्र गपचूप एकमेकाला डोळे मारू नका. आणि तसे काय चालणार नाही,
देवेंद्र फडणवीस हळूच तुम्हाला डोळा मारतील आणि तुम्ही लगेच खाली आवाज वर खाली असलं काय करू नका. आम्ही हे सगळे उद्योग बघून मोकळे झालेलो आहोत आणि म्हणून तुमचं चांगलं काम तुमच्या हातून व्हावं अशा शुभेच्छा तुम्हाला. अशा शुभेच्छा मी तुम्हाला ए डॉक्टर शुभेच्छा. आणि म्हणून तुम्हाला शुभेच्छा देतो. तुमची कारकीर्द उज्ज्वल होवो. तुमच्याकडून लोकांच्यावर ज्यांच्या ज्यांच्यावर अन्याय झालाय त्यांना न्याय मिळो. इथं अनिल भाऊ देशमुख बसले, तिथं बिचारे नवाब मलिक कारणाशिवाय या सगळ्या आरोपा प्रत्यारोपांचं कारणाशिवाय भोग भोगतायत. त्या सर्वांना न्याय मिळो आणि तुमची कारकीर्द यशस्वी हो अशा शुभेच्छा देऊन आपल्या सर्वांची राजा घेतो. जय हिंद जय महाराज. कोमकरजी तुम्ही पाहत आहात विस्टा न्यूज मराठी.